हा बघा मित्रांनो, आपल्याला कसला मजबूत म्हावरा भेटलाय. काम 25, एक टब भरून भेटलाय म्हावरा. सगळी भोयटा येईन, सगळी एक नंबर. हे बघा काम 25 तर 7-8 किलोचा मच्छी असेल पूर्ण आणि एक नंबर टब भरलाय पुरा. मित्रांनो, आपली ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर ही बघा कसली मच्छी आहे, सगळी भोई मच्छी आहे. ही बघा टपात बसली आता. काम 25